कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। हवामान खात्याने अंदाज वर्तवल्याप्रमाणे कोकण किनारपट्टीवरती ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडलाय। दापोलीला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं। दापोलीमध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे। दापोलीमध्ये तुफान पाऊस झाल्याने पहिल्याच पावसामध्ये दापोली तुंबलेली पाहायला मिळाली। दापोली केळसकर नाका, बाजारपेठ, दापोली एसटी स्टँड या ठिकाणी पाणी तुंबलेलं असून पहिल्याच पावसाने गटारं तुंबली आहेत। पहिल्याच पावसाने दापोली तुंबलेली पाहून मनसेने दापोली नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरलं। साफ झाली पाहिजे, दापोली सगळं स्वच्छ झालं पाहिजे। पाऊस कधी पण येईल, 16 तारखेला तुम्हाला माहिती आहे ना। मग काय काय करताय तुम्हाला? काम करण्याची पद्धतच नाही। आणि नगरपंचायत मध्ये आहे ना इंजिनियर ना उपटायला बसले। आता सांगतो तुम्हाला मी कधी आता सांगतो, दाखवतो तुला गटर झोपवतो तुला। काय पावसातून येणार? गटर साफ केलं तर तुंबली नसती। इथं मला इथं चर मारलं असतं, एवढा ढोपरावर पाणी झालं असतं का? इथून सांगा, हे चिखल बाहेर आलं, कुठून आलं? साफ केलं असतं ना आणि गटर तुंबली असते, आम्ही बोललो नसतो। मी सांगत दाखवा मला कुठची गटर साफ केली ती, काय पद्धत सांगताय? नियोजन दाखवा ना तुम्ही मला नगरपंचायतचा, पावसाच्या आधीचं नियोजन दाखवा। काय नियोजन हे बघा, हे दाखवा, व्हिडिओ दाखवा। मुसळधार पावसाने काही घरांचं नुकसान देखील केलेलं आहे। दापोलीमधील कलान गल्लीमधील मास्टर पॅराडाईज बिल्डिंगचे पत्रे उडून नुकसान झालेले आहे। काही मिनिटात पडलेल्या पावसाने दापोलीमध्ये सर्वच ठिकाणी पाणीच पाणी केलंय। कोकण किनारपट्टी भागामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली। तेव्हा आदेश बघणार नाही, आता ना आधी करायला पाहिजे। आणि हे लक्षात घालत नाही आणि मला करायचं भैयावर तुम्ही काय कारवाई केली? हकलवली त्याला का? घेतलं त्याकडे पॉकेटाने बसले तुम्ही घरात, मग कशाला हकलवली नाही त्याला? का ठेवली त्याला? आता आपला कोण मराठी माणूस असता तर त्याला लगेच उचलून गेले असतील, गाडी जप्त केली असतील। ते झाडावर हात लावला तुम्ही, हाय तुमच्या जप हाय काय? अरे घरात बसा तुम्ही, नोकरी सोडून तुम्हाला कारवाई करता येत नसेल तर नाही इथला पहिला तुम्ही इथं उभे राहा, इथं कळलं पाहिजे लोकांना तुमचं काय काम आहे ते। आधी पहिला मारलात ना पाणी, शिवाजी महाराजांची पुतळा आहे तिथं तुमची ही अवस्था। तिथं बघा ना काय परत लोक पडतील नका। याच्या सावके या 25 तारखेला सतत तुमची माणसं गटारात काम करताना दिसली पाहिजेत। नसतील ना तर मग आम्ही आहे ना सगळी गटर चोकअप करू आणि मग तुमचं पावसात तुमचा तमाशा करू। चोख सांगतोय पाणी करू दे। 25 तारखेपर्यंत काम कर्मचारी नसतील ना प्रत्येक माणसा इकडे सावके मला सांगा, पहिली इकडे येणार आहे। या भैयाला उचलली तुमचा दम नाही आहे, या मुतारीचं पाणी वापरलेला। याच्या पुढे मराठी माणसाच्या गाडी वगैरे हात लावलात ना तर तुमचे हात तुमच्या गळ्यात दिले की नाही बघा, सगळा वचपा काढायला पाहिजे तुमचा। त्याला मराठी माणूस लगेच दिसतो, भैया दिसत नाही तो कधीपासून हा तमाशा केलाय यांच्या समोर होतो। विचार काय फुकटचं पाणी वापरला, फुकटचं पाणी वापरलं काय करणार सांगा? त्यांचा इंजिनियर कुठे आहे? तो कोळी कुठे आहे? यादव कुठे आहे? आदित्य कुठे आहे? जिओ कुठे आहे? जिओला आदित्य त्यांना बोलून ते का आले? अरे सावकेचा कोळी तो कुठे आहे? ते गेले, कुठे गेले? अच्छा असं आहे का? माहिती म्हणजे इथला पदभार संपला आहे, तिकडे गेले। दापोली नगरपंचायतचा ढोबळ कारभार आपल्याला माहिती आहे की मेच्या 15 ते 16 तारखेपासून पाऊस चालू होतो। याचा अंदाज देखील त्याला माहिती होता आणि पूर्ण जगाला माहिती आहे की मे नंतर पाऊस चालू होतो। आपल्याकडे पहिला वाळवाचा पाऊस चालू होतो आणि 15 मे पर्यंत यांनी गटर साफ करायचे असतात, नाले साफ करायचे असतात। आणि त्याला माहिती आहे गेली 4 वर्षापासून या बाबासाहेब आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भरपूर पाणी साचतो, ढोपरापर्यंत पाणी साचतो। त्याला माहिती असून सुद्धा हे ढोबळ प्रशासन यांचं शून्य काम आहे। दापोली शहरामध्ये यांचं दुर्लक्ष आहे, कोणत्याही कामाकडे यांचं लक्ष नसल्यामुळं आज पुन्हा एकदा इथं पाणी भरलं।
डोपरा एवढं. गेली 4 वर्ष यांना माहिती असून हे दुर्लक्ष करत असतात. यांना प्रशासनाला काही दापोलीचं सुशी वगैरे करण्याचा किंवा काही आपत्कालीन काही पडलेलं नाही. यांचा येणाऱ्या पावसाचा आपत्कालीन व्यवस्थेचे नियोजन देखील यांचं नाही आहे. बरं, गटार साफ करायचे, नाले साफ करायचे ह्याचं देखील नियोजन नाही आहे. अशा प्रशासकीय कारभारावर आणि अंकुश ठेवण्यासाठी तिथे जबाबदारी व्यक्तीच कोण नाही आहेत. नावाला जी नगरसेवक निवडून नगरपंचायत निवडून आलेली आहे ही फक्त नावाला निवडून आलेली आहे. यांच्या प्रशासनावर काही लक्ष नाही. यांच्या प्रशासनावर कोणतेही वजन नाही आहे. यांच्या प्रशासनावर कोणतेही दडपण नाही. उठसूट ते ज्यांना पाहिजे तसं काम करत असतात. गेलो प्रशासन इथे नगरपंचायतला गेलो तर सीओ नसतो, सहसीओ असतो, सहकारी सीओचा सहकारी आहे तो तिथे कार्यावर नसतो. नगरपंचायत करते काय? दापोलीतलेच कर्मचारी इथे काम करत असतात. त्यांना देखील पडलेलं नाही. स्थानिक दापोलीचा आपण स्थानिक कर्मचारी आहोत, त्यांना देखील पडलेलं नाही की दापोलीची स्वच्छता आणि सुव्यवस्था ठेवावी म्हणून. अशा या लोकांना जनतेने धडा शिकवला पाहिजे. आपण कुणाला निवडून द्यायचं, कशासाठी निवडून द्यायचं ह्याचा देखील जनतेला माहित नाही. आणि ह्याचा गैरफायदा या प्रशासनाने घेतलेला आहे. या जे खुर्चीवर बसलेले आहेत, स्वच्छता अधिकारी जो बसलेला आहे, पाणी अधिकारी जो बसलेला आहे, त्यांना काही पडलेलं नाही आहे. सीओना तर तिथे वेळच नसतो दापोली द्यायचा. कधी गेले सीओची खुर्ची रिकामीच असते. आज पावसाचे दिवस आहेत. 15 मिनिटं ते 10 मिनिटाच्या पावसामध्ये इथं डोपराभर पाणी शिरलं आणि यांना माहिती आहे की इथे ही अवस्था होती. ती दरवर्षी होते. गेली 4 वर्ष या प्रकारे असं होतंय. यांना आधी नियोजन करायला नको पाहिजे होतं. आणि मग आमच्यासारखे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक असे यांच्यावर वैतागले की मग आम्हाला नावं ठेवतात. गेल्या 2-1.5 महिन्यापासून एका भैयाचा आम्ही तक्रार घेऊन गेलेलो, त्याला हे घाबरून घरात बसलेत. त्यांच्या दम न उचलायची. जर मराठी माणसाच्या एखाद्या दुकानावर हात लावले ना, यांच्या हात यांच्या घरात नेऊन ठेवू. जर यांचं दुर्लक्ष होत असेल प्रत्येक कामात, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या प्रत्येक कामावर लक्ष ठेवणार. आणि यांनी जर येत्या जूनच्या 6 तारखेच्या आत यांनी जर गटार व नाले साफ नाही केली तर नगरपंचायत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आमने सामने असतील. घेतला. हा तो मला पाठव. मी तो एडिट करून पाठवतो आणि तुला ना 5-6 वाक्य देतो बोलायला. काय मग ते तू बोलायची आहे. नंतर हे व्हिडिओ येईल आता हे सगळ्यांचा. काय ह्याला जाळली नगरपंचायतला ना, तो पुढे लावून टाकू. तुला वाईट होते त्यांची वाढ करून देतो आम्हाला. पाणी येतोय पण तो बदलून लागतोय. पाणी लागतोय. आपलं पाणी टाकाय काय कसं आहे ह्याचा जागा इथे जलसेनाच्या शिवाजी चौकट पुढं येतील ते.
हे शुभम